या निवडणुकांचं ज्यावेळी वातावरण सुरू झालं तेव्हापासूनच सर या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अनेक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक भावना होती की यावेळेच्या निवडणुका आम्हाला भारतीय जनता पार्टी म्हणून वेगळे लढायची संधी द्या. कारण लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली, या सगळ्या निवडणुकांमध्ये आपण महायुती म्हणून काम केलं. परंतु ते काम करत असताना आपण त्यावेळी सुद्धा अनेक वेळा अनेक गोष्टी ऐकत होता, अनेक तक्रारी ऐकत होता. परंतु आपला नेते म्हणून आपला असलेला सल्ला, आपली असलेली सूचना याच्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं. त्याचे रिझल्ट सुद्धा आपल्याला सगळ्यांना चांगल्या पद्धतीने पाहता आले. आज ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्याला निवडणूक लढवत असताना त्याला त्या ठिकाणी आपल्या पद्धतीने चांगलं काम करता यावं. आपल्या भागामध्ये आपलं मताधिक्य काय आहे, आपल्याबरोबर किती लोक आहेत, आपल्याबरोबर किती मतदार आहेत हे दाखवण्याची खऱ्या अर्थाने संधी प्राप्त व्हावी. खरं तर आपले मित्र पक्ष सुद्धा म्हणतायत की आमची सुद्धा तेवढी ताकद आहे. तर आपल्याला ज्या पद्धतीने आपण सर्व नेते मंडळींनी निर्णय घेतला त्याच पद्धतीने या सगळ्याच पक्षांची वेगवेगळी निवडणुका व्हावी. मैत्रीपूर्ण ज्या ठिकाणी असेल तिकडे मैत्रीपूर्ण होईल, जिकडे खऱ्या अर्थाने लढाई करायची आहे तिकडे आम्ही सुद्धा तयार आहोत. कारण कालच काही जणांनी कुठल्या मीडियाच्या माध्यमातून असं सुद्धा म्हटलं कशाला मैत्रीपूर्ण पाहिजे, खरे लढू, खरे पण लढू. आपलं भारतीय जनता पार्टी म्हणून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये तेवढी ताकद आहे, आमच्या सगळ्या मतदारांचा वर आमचा विश्वास आहे. आमचा कार्यकर्ता तळागाळामध्ये रोज सकाळ संध्याकाळ काम करतोय आणि आपला या मतदारासाठी, या सगळ्या लोकांसाठी आपण सगळेजण त्या ठिकाणी झटतात. आपण पालकमंत्री म्हणून ज्या पद्धतीने या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काम उभं केलंय त्याचा खऱ्या अर्थाने पोचपावती या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना पाहायला मिळणार.